मित्रांनो, काल आपण 2, 3, 4 च्या कसोट्या पाहिल्या. आजच्या भागामध्ये आपण 5 कसोटी पाहणार आहोत. कालच्या भागातल्या आपण पाहिलेल्या कसोट्याचा तुम्ही अभ्यास केला का नाही, नसेल तर करा, पाठांतर करा. चला, आज 5 कसोटी काय आहे. ज्या संख्येच्या 5 कसोटी खूप सोपी आहे. ज्या संख्येच्या 1 स्थानी शून्य किंवा 5 यापैकी एखादा अंक येत असेल तर त्या संख्येला 5 निशेष भाग जातो. त्या संख्येला 5 निशेष म्हणजे पूर्ण भाग जातो. लिहून घ्या, तुम्ही स्वच्छ सुंदर अक्षरामध्ये लिहा. तुमच्या लक्षात आलं का 5 कसोटी. ज्या संख्येच्या 1 स्थानी 0 किंवा 5 यापैकी एखादा अंक येत असेल तर त्या संख्येला 5 निशेष भाग जातो. मग आपण त्याच्यावरचे काही उदाहरणं पाहू मित्रांनो. चला उदाहरण पाहू आपण. काय काय कोणकोणते उदाहरणं असू शकतात. उदाहरण नंबर 1 पाहू आपण. काय म्हणते, 0 किंवा 5. मग 1 स्थानी 0 असलेलं पाहू आपण. 100 आहे, 100 5 भाग जातो का. पा घालून मग 100/5, 5 × 2 = 10. 2 भाग गेला, 0 × 0 गेले 0, 1 × 1 गेला 0, वरचे घेतले 0, 0 भाग जात नाही म्हणून इथं 0 दिला. बाकी 0 आली, भागाकार 20 आला, 100 भाग केला. त्यानंतर दुसरं उदाहरण घ्या. आता 5 असलेलं उदाहरण घ्या. 1 स्थानी 5 असलेलं 8355 घेऊत आपण. तर मित्रांनो, 1 स्थानी इथं काय आहे, 5 आहे. मग आता ह्या संख्येला 5 भाग जातो का. पहा, 8355/5. 5 × 5 1 भाग राहील इथं. 8 × 5 गेले 3 राहिले, वरचे घेतले 3, किती झाले 33. 5 × 7 = 35 मोठं होईल म्हणून 5 × 7 = 30 घ्या. वजा बाकी, 3 × 0 गेले 3, 3 × 3 गेले 0, वरचे घेतले 5, परत 5 × 7 = 35. 5 × 5 गेले 0, 3 × 3 गेले 0, वरचे घेतले 5, 5 × 5 गेला का नाही मित्रांनो. मग तुमच्या लक्षात आलं का 5 कसोटी. आणखी एकदा पहा, ज्या संख्येच्या 1 स्थानी 0 किंवा 5 यापैकी एखादा अंक येत असेल तर त्या संख्येला 5 निशेष भाग जातो. अलग लक्षात तुमच्या. मग चला पुढची कसोटी पाहू. 6 कसोटी. ज्या संख्येला, खूप सोपी आहे ही पण, ज्या संख्येला 2 आणि 3 या दोन्हीही संख्यांनी निशेष भाग जातो
त्या संख्येला सहाने निशेष भाग जातो। काहीच नाही, खूप सोपी आहे। सहाची कसोटी काय, आपल्याला दोनची कसोटी झालेली आहे, तीनची कसोटी झालेली आहे। मग सहाची काय, ज्याला दोनची आणि तीनची कसोटी येते त्याला सहाची कसोटी येते। ज्या संख्येला दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी निशेष भाग जातो त्या संख्येला सहाने निशेष भाग जातो। मग आता उदाहरण पाहू आपण। उदाहरण घ्या एखादं, काय उदाहरण, आपण उदाहरणादाखल 54 घेऊ। मग आता 54 सहाने भाग जातो का नाही, मग कसोटी पडताळून पहा। ज्या संख्येला दोन आणि तीन या दोन्ही संख्येने, मग अगोदर दोननं भाग जाते बघा, दोनची कसोटी काय, ज्या संख्येच्या एक एक स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला दोन्ही, मग इथं एक स्थानी 4 आहे म्हणून ह्याला दोन्ही भाग जातो। तीनची कसोटी काय, संख्येतील अंकाच्या बेरजेला, संख्या कोणती आहे 54, ह्याच्या अंकाची बेरीज किती येते 5 + 4 = 9। संख्येतील अंकाचे बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने भाग जातो। मग संख्येतील अंकाची बेरीज किती आली हो, 9 आली। मग 9 तीनने भाग जातो का, जातो, म्हणून 54 पण तीनने भाग जातो। मग आता 6 कसोटी काय म्हणते, ज्या संख्येला 2 आणि 3 या दोन्ही संख्यांनी भाग जातो त्याला 6 भाग जातो। म्हणजे 2 पण चालला भाग, 3 पण भाग जातो, मग 6 भाग जातो याला, म्हणजे जायलाच पाहिजे। चला 54/6 6 × 54 गेला भाग, 6 4 × 4 गेले 0, 5 × 5 गेले 0। आलं लक्षात तुमच्या? दुसरं उदाहरण घेऊया। दुसरं उदाहरण काय घेऊ आपण, 7 × 56। दुसरं उदाहरण काय, 7 × 56। तर मित्रांनो, आपल्याला 6 भाग जातो का नाही हे पाहण्यासाठी अगोदर 2 भाग जातो का नाही पहा। ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल तर 2, मग इथं 6 अंक आहे म्हणून 2 जातो। तीनची कसोटी काय, संख्येतील अंकाच्या बेरजेला, संख्या काय 7 × 56 ह्या अंकाच्या बेरजेला करा बेरीज, 7 + 5 + 6 ह्याची बेरीज किती येते, 7 × 5 = 12, 12 × 6 = 18। मग 18 जर 3 भाग जात असेल तर ह्या संख्येला, पूर्ण संख्येला 3 निशेष भाग जातो। मग 18 भाग जातो का, जातो, 3 × 18 तीनच्या पाड्यात आहे म्हणून 756 पण 3 भाग जातो। मग 2 आणि 3 या दोन्ही संख्येने भाग चालला म्हणून 6 सुद्धा भाग जायलाच पाहिजे, जातो। मग आता पहा 756 जातो का नाही, हे 756/6 6 × 6 = 7 उरला, वरचे घेतले 5 × 6 = 12 दोनचा भाग बसला, 5 × 2 गेले 3 राहिले, 1 गेले 0, वर काय राहिलं 6, वरचे 6 घेतले 36 झाले, 6 × 6 = 36 6 × 6 = 0, 3 × 3 गेले 0। मित्रांनो, भागाकार आला 126 आणि बाकी किती उरले हो, 0। 756 या संख्येला 6 निशेष भाग गेला। आलं लक्षात तुमच्या? 6 कसोटी काहीच अवघड नाही मित्रांनो, हे लिहून घ्या, उदाहरणं लिहून घ्या, कसोटी लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल। त्यानंतर आपण पुढची म्हणजे 7 कसोटी पाहू। चला 7 कसोटी काय आहे ते पाहू। एखाद्या संख्येच्या एकक स्थानी, लिहून घ्या, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी असलेल्या अंकाला 2 गुणून आले, 2 गुणून आलेला गुणाकार दोन ने गुणून आलेला गुणाकार
उर्वरित संकेतों उर्वरित संकेतों वजा करावा। थोड़ी मोटी है कसोटी पण सोपी है काय अवघड नाही तुमच्या लक्षात येईल। ही जर वजा बाकी ही जर वजा बाकी शून्य किंवा सातच्या पटीतील असेल तर त्या संख्येला सातने निशेष भाग जातो। समजून घ्या, दोन तीन मुद्दे आहेत त्याच्यामध्ये। पहिला मुद्दा काय, एखाद्या संख्येच्या एकच स्थानी जो अंक आहे त्याला दोन न गुणायचं। अलग लक्षात, कसोटी आणखी एक वेळेस वाचतो मी, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी असलेल्या अंकाला दोनने गुणून आलेला गुणाकार उर्वरित संख्येतून वजा करावा। ही जर वजाबाकी शून्य किंवा सातच्या पटीतील असेल तर त्या संख्येला सातने निशेष भाग जातो। तर मित्रांनो, अवघड नाही, खूप सोपं आहे। सर्वप्रथम जी संख्या काय आहे ती पाहायचं, त्याचा एकक स्थानचा अंक पाहायचा, एकक स्थानच्या अंकाला दोन्ही काय करायचं, गुणायचं, आणि गुणून जे काही गुणाकार येणार आहे तो गुणाकार राहिलेल्या संख्येतून वजा करायचा। ती वजाबाकी शून्य किंवा सातच्या पटीत जर आली तर त्या संख्येला सातने निशेष भाग जातो। मग आपण याच्यावर एखादं उदाहरण पाहू। पहिलं उदाहरण काय आहे, पहिलं उदाहरण 2401। मग आता मित्रांनो हे पहा, 2401 ही संख्या आहे, ह्याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे हो मला सांगा। एक हा अंक आहे, एकक स्थानी कोणता अंक आहे, एक आहे। मग एकक स्थानी इथं कसोटीत काय म्हणते बघा, एकक स्थानी असलेल्या अंकाला हे एकला काय करायचे, दोन न गुणाचे, त्याचा गुणाकार किती आला हो, दोन। आलेला गुणाकार किती आला, दोन। उर्वरित संख्येतून वजा करायचे, म्हणजे उर्वरित संख्या कोणती राहिली, 240 वजा दोन, वजा बाकी किती आली, 238 आली। घ्या पहिली स्टेप, एकक स्थानचा अंक काय बघायचा, त्याला दोन ने गुणायचं। आलेला गुणाकार किती आला, गुणाकार दोन। आलेला गुणाकार राहिलेली संख्या, म्हणजे ही एकक स्थानचा अंक सोडून जी उर्वरित संख्या आहे किती राहिली, उर्वरित एकक स्थानचा अंक तिकडे गेला तर 240 राहिली। 240 मधून हे गुणाकार वजा करायचा, म्हणजे 240 मधून दोन वजा केलं, 238 आले। मग ही जी वजाबाकी आहे ही एकतर शून्य यायला पाहिजे किंवा सातच्या पटीत यायला पाहिजे, म्हणजे की सातने त्याला निशेष भाग द्यायला पाहिजे। तर ह्या सर्व संख्येला, म्हणजे 2401 दोन सातनी भाग जातो। मग आपण काय केलं, गुणाकार केला, वजाबाकी केली, वजाबाकी केली 238। मग आता ह्या 238 सातनी भाग जाते का बघा, 7 3 21, 3 मधून 1 गेला, 2 राहिले, 2 गेले 0, वरचे घेतले 8, 7 4 28। मित्रांनो, उर्वरित संख्येला सातनी निशेष भाग गेला, म्हणून 2401 या संख्येला सातने निशेष भाग जातो। आलं का लक्षात तुमच्या? मित्रांनो, माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका, आणि सबस्क्राईब या नावाच्या खाली घंटीचं बटन असतं, त्या घंटीच्या बटनला टच करा, म्हणजे जेणेकरून माझे इथून पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येईल, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येतं। तर मित्रांनो, आपल्या मित्रांना पण शेअर करा। माझ्या या चॅनलवर तुम्हाला 34 स्कॉलरशिपचे सर्व गणित या विषयाचे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील। तर माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या। धन्यवाद। जय हिंद।